नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मातोश्री करिअर अकॅडमी तर्फे सुरू करण्यात आलेल्या महाखाकी सिरीज मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण 8 नंबरची सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे. आपल्या चॅनलचं नाव तर तुम्हाला माहिती आहे, स्टडी बाबा. याला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो शेअर नक्की करा, कारण गरजू व्यक्तीपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचलेच पाहिजे. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, मुठा नदी कोणत्या शहरातून वाहते? मित्रांनो याचं उत्तर आहे पुणे शहर. दुसरा प्रश्न, संजय गांधी यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? सांगा मित्रांनो, संजय गांधी यांचे समाधी स्थळ, जसं महात्मा गांधीच्या समाधी स्थळांचं नाव काय? महात्मा गांधी यांच्या समाधी स्थळाचं नाव काय? महात्मा गांधीचं सांगा लवकर. महात्मा गांधींचं आहे राजघाट. काय? राजघाट. लक्षात ठेवा, राज करेगा बापू. राज करेगा बापू म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी, राज करेगा बापू राजघाट. हे कोण आहे? हे महात्मा गांधींचं आहे. महात्मा गांधी. वीरभूमी, वीर याच्यावरून लक्षात ठेवा, वीर हे राजीव गांधीचे आहे. राजीव गांधी, वीर राजीव हे पण लक्षात ठेवा. वीर राजीव. शांतीवन हे पंडित जवाहरलाल नेहरू यांचं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू. शांती घाट हे आहे संजय गांधी यांचं. शांती घाट कोणाचं आहे? संजय गांधी. मला सांगा इंदिरा गांधीचं काय? इंदिरा गांधीचं आहे मित्रांनो शक्ती स्थल. शक्ती, शक्ती लेडी, आयरन लेडी, पॉवर लेडी, पॉवर वुमेन. ते काय? शक्ती स्थल. ओके. अजून भरपूर आहे, तुम्ही बघू शकता, पण इतके लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचे. ओके, चला जाऊया पुढे. मला सांगा अजून एक याचं उत्तर तर तुम्हाला कळालं, शांती घाट आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समाधी स्थळ कुठे आहे आणि त्याचं नाव काय? बाबासाहेब आंबेडकर. मला वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा. ठीक आहे, सांगून देत तुम्हाला उत्तर. याचं उत्तर आहे चैत्यभूमी. चैत्यभूमी. कुठे आहे चैत्यभूमी? मुंबईमध्ये मित्रांनो, मुंबई दादर या ठिकाणी, मुंबई दादर. ओके, हे लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया. तिसरा प्रश्न मित्रांनो, HIV ची बाधा कशामुळे होते? जीवाणू, विषाणू, कवक, आदिजीव. विषाणू, व्हायरसमुळे. हा HIV व्हायरस आहे. हे बघा, ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस. या व्हीचा अर्थ काय? इथं व्हायरस आहे. HIV याचा अर्थ आहे ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस. ओके ओके. HIV काय लॉंग फॉर्म आहे? ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस. एक असा व्हायरस आहे जो ह्युमनची इम्युनिटी कमी करून टाकतो. त्या व्हायरसमुळे काय होतं? HIV होतं. तर या व्हायरसला काय म्हणतो आपण? विषाणू म्हणतो. जीवाणू काय असतं? बॅक्टेरिया असतात. याला बॅक्टेरिया असतो. हा विषाणू काय? हे व्हायरस आहे. आता सध्याला कोणता व्हायरस खूप प्रचलित आहे बघा? कोविड-19. कोविड-19 नाव दिलेलं कारण हे आहेत कोरोना. काय? कोरोना व्हायरस. याच्यामुळे सध्याला महामारी पूर्ण जगात फैललेली आहे. ओके, हे कोरोना लक्षात ठेवा. या वर्षी नक्की प्रश्न येऊ शकतो याच्यावर. कोविड-19 असाच प्रश्न येईल, कोविड-19 ची बाधा कशामुळे होते? तर उत्तर तुमचं प्रश्न राहील, असं उत्तर राहील ऑप्शन मध्ये, आणि तुमचं उत्तर राहील विषाणू. ओके, लक्षात ठेवा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूया. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन कुठे भरते? विधिमंडळाचे पावसाळी, महाराष्ट्राचं विचारलेलं आहे. महाराष्ट्राचे विधिमंडळाचे, त्याचं पावसाळी अधिवेशन कुठे भरतं? पावसाळी विचारलं मुंबई आहे. जर तुम्ही मला हिवाळी विचारलं, हिवाळी अधिवेशन, तर याचं उत्तर राहील नागपूर. चला पुढचा प्रश्न बघूया. MUCH UMHC GHOST कसं केलंय बघा इथं. MU हे उलट केलंय, हे दोन्ही इथं उलटे करून टाकले. C बाहेर झाला, H मध्ये आला, U मध्ये झाला, M बाहेर आला. इथं बघा, H बाहेर जाऊ द्या, G मध्ये येऊ द्या, म्हणजे HG आणि OST याचं काय करणार? बघा, HG चा काय आहे ऑप्शन? हे आहे वाटतं, तेच उत्तर आहे HGSOT. चला सहावा प्रश्न. 40, 60, 80 M या संख्याची सरासरी 60 आहे, तर M ची किंमत काढा. आता जर बघा, 40 प्लस 60 प्लस 80 प्लस M भागिले 4, हे 4 संख्या आहे, तर भागाकारमध्ये 4 आणि यांची सरासरी किती आहे? 60. बरोबर. तर M ची किंमत काढा मध्ये, हे M ची किंमत. आता मला सांगा बेरीज किती होईल? हे 4 ला इकडे पाठवून द्या, भागाकारमध्ये, तर इकडे ते गुणाकारमध्ये जाणार. तर हे इकडे गेलं, तर इथं गुणाकारमध्ये 4 झाले. आता काय? 60 आणि 40, 100, 100 आणि 80, 180. 180 प्लस M बरोबर 60 गुणिले 4, 4 0 0 साइन चौक 24. राईट. आता M काढायचे,
तर हे 180 इकडे पाठवा, 180 हे प्लस मध्ये इकडे जाताना काय होईल, म्हणजे प्लस मध्ये इकडे राहणार, पण हे बेरीज आहे म्हणून इकडे जाताना वजाबाकी होणार, म्हणजे 240 मायनस 180. ओके, तर काय उत्तर राहील मित्रांनो, 240 मधून 180 गेले, किती राहिले खाली, 60. राईट, तर उत्तर काय राहील आपलं, 60. चला जाऊया पुढे. महाराष्ट्राने एक महाराष्ट्राने भारतीय उपखंडाचा किती टक्के भाग व्यापला आहे, किती टक्के विचारले, तरी तर उत्तर आहे मित्रांनो 9.7. हे लक्षात ठेवा, महाराष्ट्र जर पूर्ण देशाचा विचार केला तर 9.7% एरिया हे फक्त महाराष्ट्राचं कव्हर केलेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतात आहे, गुरु शिखर. गुरु शिखर मित्रांनो हे जे लंब आपला पर्वत आहे, अरावली पर्वत आहे बघा, हे अरावली पर्वत उत्तर आहे त्याचं. अरावली पर्वत कुठून कुठपर्यंत आहे, सपोज आपण जर असा एक नॉर्मल मॅप काढला असं, आता सॉरी मॅप थोडं चुकीचं निघू शकतं. आता इथं गुजरात आहे. ओके, या ठिकाणी गुजरात आहे, इथं महाराष्ट्र आहे आपला. ओके, इथं गुजरात आहे. गुजरातहून सुरू होतं दिल्लीपर्यंत हा अरावली पर्वत आहे. कुठपर्यंत आहे, दिल्लीपर्यंत हा अरावली पर्वत आहे. इथं विंध्याचल पर्वत आहे, याच्या खाली सातपुडा. ओके, विंध्याचल पर्वत जे आहे ना, सांगण्यात आलं की सांगतात की उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांना विभाजन करणारा हा विंध्याचल पर्वत असतो. ओके, आणि अरावली पर्वत गुजरात पासून सुरू होतो, जे दिल्लीपर्यंत पूर्ण व्यापलेला पर्वत आहे. ओके, तर ह्याच अरावली पर्वतवर काय गुरु शिखर खाली एक पर्वत आहे. ओके, विंध्याचल पर्वत सांगितलं तुम्हाला इथं मी. ओके, पश्चिम घाट तर तुम्हाला माहिती आहे, सह्याद्री, पूर्व घाट पण आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी, खूप सोपा प्रश्न मित्रांनो, आळंदी त्याचं उत्तर आहे. देहूचं तुम्हाला माहिती आहे, संत तुकाराम महाराज यांची तिथं समाधी आहे, उत्तर आळंदी. रेडियमचा शोध कोणी लावला मित्रांनो, याचं उत्तर आहे मॅडम क्युरी. ओके, मॅडम क्युरी. ऍक्च्युली ती रेडियमचा शोध लावत नव्हते, दुसरा शोध लावत होते, पण याच्या शोधमध्ये त्यांना रेडियमचा शोध लागण्यात आला होता. मॅडम क्युरी यांच्या हजबंड बरोबर हे डिस्कव्हरी करत होते, म्हणजे संशोधन करत होते, त्यांच्यामध्ये मॅडम क्युरीनी याचा रेडियमचा शोध लावलेला आहे. 11 नंबरचा प्रश्न, एमडीटी हे कोणत्या रोगावरचे अद्ययावत औषध आहे, एमडीटी. मित्रांनो याचा लॉंग फॉर्म जर बघितला ना, एमडीटी, तर याचा लॉंग फॉर्म आहे मल्टी ड्रग रेजिस्टन्स ट्युबरक्युलोसिस. ट्युबरक्युलोसिस म्हणजे काय, क्षयरोग. जे क्षयरोग आहे ना त्याला आपण ट्युबरक्युलोसिस म्हणतो. मल्टी ड्रग रेजिस्टन्स, ट्युबरक्युलोसिसला काय होतं, टीबी होतं ना, आता जेव्हा पेशंटला टीबी होतं, आता टीबी झाल्यानंतर पेशंट काय घेतो, गोळ्या घेतो, अँटीबायोटिक्स घेतो. कधी कधी काय होतं, याचे इतक्या अँटीबायोटिक्स खाऊन टाकतो तो पेशंट, इतक्या अँटीबायोटिक्स खाऊन टाकतो, सपोज त्यांनी खाल्ली ए अँटीबायोटिक्स, हे ए अँटीबायोटिक्स इतक्या दिवस खातो की ए अँटीबायोटिक्सचा त्या टीबीवर काहीच असर होत नाही. मग त्याला थोडीशी ए पेक्षा थोडा स्ट्रॉंग अँटीबायोटिक्स आपण घेऊ, बी अँटीबायोटिक्स. आता बी अँटीबायोटिक इतक्या दिवस खातो, त्यांनी सुद्धा काय होतं, बी अँटीबायोटिक्स नाही सुद्धा काय होतं, एक टाइम असा येतो बी अँटीबायोटिक सुद्धा त्याच्यावर काम करत नाही, टीबीला कमी करत नाही. मग काय होतं, हे जे असं चालत राहतं, एक अँटीबायोटिक काम करत नाही म्हणून दुसरी याच्यापेक्षा जास्त पॉवरची घेतली, ती काम करत नाही म्हणून त्याच्यापेक्षा जास्त पॉवरची घेतली. मग असं काय होतं, हे मल्टी ड्रग रेजिस्टन्स, म्हणजे हे टीबीचं जे काय होतं, टीबी मध्ये रेजिस्टन्स पॉवर वाढून जाते, म्हणजे याच्या विरुद्ध पॉवर, हे अँटीबायोटिक जे आहे ना याच्या विरुद्ध ते टीबी काय होतो, जास्त ताकदवार होऊन जातो, जास्त पॉवरफुल होतो. म्हणून काय म्हटलेलं इथं, मल्टी ड्रग रेजिस्टन्स ट्युबरक्युलोसिस. असा ट्युबरक्युलोसिस की त्याच्यामध्ये खूप जास्त पॉवर आहे, मल्टी ड्रग म्हणजे खूप साऱ्या ड्रग्सला तो रेजिस्ट करू शकतो, थांबू शकतो, त्यांचा प्रतिकार करू शकतो, असा ट्युबरक्युलोसिस. मग या ट्युबरक्युलोसिसला काय करायचं, आता कोणत्याच अँटीबायोटिक काम करत नाही, तर मग याच्यामध्ये काय केले जाते, 3-4 अँटीबायोटिक्स मिळून, म्हणजे मल्टी ड्रग रेजिस्टन्स, त्याच्यामध्ये एक अँटीबायोटिक्स असते, मग त्याला नाव दिलंय एमडीटी. मग ती अँटीबायोटिक त्याच्यामध्ये काम करते, म्हणून या टीबीला मारण्यासाठी हे एक अँटीबायोटिक्सच नाव आहे एमडीटी, मल्टी ड्रग रेजिस्टन्स ट्युबरक्युलोसिस. तर हे इथं अद्ययावत औषध आहे क्षयरोग, टीबी कमी करण्यासाठी. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. AZCXFU इथून काय कळतं बघा तुम्हाला, ए टू झेड, म्हणजे ए स्टार्टिंग आहे, झेड आहे, नंतर बघा ए बी सोडलं सी आलं, झेड इथं मध्ये वाय सोडून गेलं, एक्स आलं. आता याच्यानंतर बघा सी एच, ए बी सी डी ई, डी सोडला, ई सोडला, डायरेक्ट एफ आलं. बरोबर, इथं एक मध्ये गॅप होता, बी चा गॅप आहे, इथं काय बी च नाही, इथं सी ई एबीसीडी डी ई, डी चा म्हणजे 2 अंकाचा गॅप आहे, 2 शब्द याचा. ओके, आता इथं पुढे बघा एफ च्या नंतर 3 चा असेल, 1 2 चा आहे, आता 3 चा असेल, एफ नंतर 3 बघा, ई एफ जी एच आय,
आता जे काय येणार, जे येणार. मग जे पासून कोणकोणते बघा, एक के आणि क्यू आहे. आता आपल्याला मागच्या साईडने पण यावं लागेल. मग याचं उत्तर जर काढलं ना तुम्ही, तर याचं उत्तर येतो मित्रांनो जे क्यू. ओके, जे क्यू. युक्रेन या देशाची राजधानी कोणती? युक्रेन, क्यू त्याची राजधानी मित्रांनो. 4 वर्षाच्या बाळाला साधारणपणे किती दात असतात? तुम्हाला उत्तर याचं जवळपास 16 भेटेल मित्रांनो, पण 16 याचं उत्तर नाही, याचं उत्तर 20 आहे. ओके, लक्षात ठेवा. लहान मुलांना आता तुम्हाला दाखवतो कसं असतात. हे बघा, यांचे दात कसे मोजले जातात लहान मुलांचे. हे वरचे दात आहे. अर्धा जबडा जर आपण बघितलं त्यांचा, तर इथे एक दात असतो, इथे एक दात असतो, इथे एक दात असतो. असे 5 दात असतात त्यांचे. त्यांना ए बी सी डी ई असे नाव दिलेले जाते. इकडून पण असे 5 दात असतात. यांना ए बी सी डी ई असे नाव दिले जातात. म्हणजे एबीसीडी 5, एबीसीडी 5 म्हणजे 10 दात वरचे, 10 दात खालचे, म्हणजे असे टोटल 20 दात असतात मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. एक व्यक्ती 800 मीटर अंतर 160 सेकंदात पार करतो, तर त्याचा वेग काढा. वेगचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. वेग बरोबर अंतर भागिले वेळ. ओके, आता अंतर किती येतं? 800 मीटर भागिले 160 सेकंद. ते शून्य घटला, शून्य घटला, 16 पंचे 80. उत्तर काय आहे मित्रांनो? 5 त्याचा उत्तर आहे. कितव्या घटना दुरुस्तीनुसार लोकसभेची सदस्य संख्या 552 असेल? काय असेल मित्रांनो याचं उत्तर? 552. सुरुवातीला काय झालं होतं? सुरुवातीला 42वी घटना दुरुस्ती झाली होती. 42वी नाही, याच्या अगोदर कोणती तरी घटना दुरुस्ती, मला 42च वाटतं. 40 सेकंड जेव्हा इमर्जन्सी होती, आणीबाणी लागू झाली होती ना 75 ते 77 मध्ये, तेव्हा त्या टायमाला 40 सेकंड अमेंडमेंट झाली होती. कायदा सुधारणामध्ये काय केलं होतं? 545 लोकसभेची सदस्यता फिक्स केली होती. ओके, कधीपर्यंत ही फिक्स होती ही सदस्यता? आय थिंक 2003 पर्यंत ही फिक्स होती. मग याच्यानंतर 2003 मध्ये एक कायदा आला, 91 नंबरची कायदा सुधारणा झाली. कायदा सुधारणा अमेंडमेंट, 91st अमेंडमेंट झाली होती. त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की 2026 पर्यंत, कितपर्यंत? 2026 पर्यंत लोकसभेची सदस्यता हे 552 राहील म्हणून. ओके, तर लोकसभेची सदस्य कितव्या घटना दुरुस्तीनुसार म्हटले? 2003 मध्ये आली होती 91 नंबरची. किती नंबर? 91. आणि 42 मध्ये तर 545 होती. ओके, ते बदल करण्यात आलं होतं, नवीन सुधारणा करण्यात आली होती कायद्यात 2003 मध्ये. तिथं 552 फिक्स केली. आता 2026 पर्यंत 552 राहील. आता 2026 मध्ये काय बदल होतं ते बघूया आपण नंतर. ओके, पुढे बघूया. चला, आता पुढचा प्रश्न बघूया. 17. गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? सांगा. विजय रुपानी याचं उत्तर आहे. महाराष्ट्राचे सांगा कोण आहे? उद्धव साहेब ठाकरे. ओके. 18 नंबरचा प्रश्न. पी जर प्लस असेल, क्यू प्लस असेल, आर मायनस असेल, एस एक्स असेल, तर ह्या संख्येची किंमत काय राहील? आता मला सांगा, इथं पी प्लस आहे म्हणजे इथं 60. आर काय? आर मायनस, मायनस हे 15. पी काय आहे? प्लस हे 3. एस काय आहे? गुणाकार. सॉरी, मी एक्स म्हटलो, याला गुणाकार आहे. 3 गुणाकार 6. क्यू काय आहे? प्लस आणि हे 4. आता सांगा काय उत्तर राहील? 60 मायनस 15 यांचा गुणाकार करा, साइन 18 प्लस 4. आता 60 मधून 15 गेले, किती राहिले? 45 प्लस 18 आणि 4 22. यांचं 5 2 7, 4 2 6. काय उत्तर मित्रांनो? 67. 67 कसा होतं उत्तर? आय थिंक मला वाटतं, बघूया आपण उत्तर. 61 उत्तर आहे याचं. मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह करून बघा. मला वाटतं आता हे 67 उत्तर वाटतं याचं. कधी कधी ऑप्शन चुकीचं पण असू शकतात. ओके, चला तर पुढचा प्रश्न बघूया. नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? नागार्जुन सागर प्रकल्प आय थिंक आंध्र प्रदेशमध्ये, राईट? तर उत्तर मित्रांनो आंध्र प्रदेश. वटवाघूळ हे कोणत्या प्राणी वर्गात येतं? हे मॅमल्स आहे मित्रांनो, मॅमल्स. जसे ह्युमन बिंग सुद्धा काय? मॅमल्स, सस्तन प्राणी म्हणतो आपण त्याला, सस्तन प्राणी. ओके, जे अंडे न देता डायरेक्ट पिल्लाला जन्म घालतात त्याला मॅमल्स म्हणतात. ओके, तर हे सस्तन प्राणी असतात. तर वटवाघूळ सुद्धा सस्तन प्राणी. ओके. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत आहे? उत्तर सीमेवर, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोण आहे सांगा? सह्याद्री तो पश्चिम साईडला आहे. तर उत्तर मित्रांनो सातपुडा याचं उत्तर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती 1981 मध्ये झालेली मित्रांनो. ओके, आता याचं उत्तर काढा. काय होईल उत्तर? एकदा बघूया. 0.0050 प्लस 0.
505 5.05 0.05 प्लस 5.5. आता जिथं काही नाही तिथं 0 टाकून द्या. तर करा उत्तर 0 5 5 आणि 5 10 हातचा 1 5 आणि 5 10 10 आणि 1 11 हातचा 1 5 आणि 5 10 10 आणि 1 11 म्हणजे 11.10 म्हणजे जवळपास उत्तर आहे 11.11चं उत्तर आहे. ओके नाही सॉरी इथं चुकतोय आपण. डबल बघा एकदम वरचा 5 सोडलाय आपण. हे 0 आहे 5 आणि 5 10 हातचा 1 5 आणि 5 10 आणि 11 हातचा 1 5 आणि 5 10 आणि 11 हातचा 1 5 आणि 5 10 आणि 1 11 म्हणजे 11.11 उत्तर आहे मित्रांनो. याचं करेक्ट उत्तर आहे. चला लोकसभेच्या सध्याच्या सभासद संख्येत कधीपर्यंत बदल होणार नाही. आता आपण बघितलं होतं बघा किती नंबरचं होतं कायदा सुधारणा 91 नंबरचं होतं. त्याचं सांगितलं होतं 2026 पर्यंत आता बदल होणार नाही. कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी हजर नव्हते? सांगा मित्रांनो. गोलमेज परिषद कधी आली होती? 1931 मध्ये आली होती. 1931 32 याच्यामध्ये चालली होती बघा. 3 गोलमेज परिषद झाल्या होत्या. गोलमेज परिषदचा अर्थ काय आहे? त्याला इंग्लिशमध्ये राऊंड टेबल कॉन्फरन्स सुद्धा म्हणतात. राऊंड टेबल काय असायचं? या टेबल कॉन्फरन्स मध्ये काय आहे? राऊंड टेबल कॉन्फरन्स का म्हटलं गेलं? एक टेबल असायचं. ओके या टेबलच्या साईडला खुर्च्या राहायच्या. काय व्हायचं? कधी कोणाचं मत मांडायचंय तर सगळे सारखे म्हणजे असं नाही कोण मोठा कोण छोटा इथं समजलं नाही जायचं. आता जर राऊंड टेबलच्या साईडला जर बसले तर असं वाटेल का की एक माणूस मोठा आहे एक माणूस छोटा आहे? असं नाही वाटणार. त्यांच्या पदानुसार सगळे सारखे वाटेल. जर हे टेबल असं असेल ओके सगळे इथं बसले असे आणि सगळे इथे बसले पण इथे एक मेन इथे एक बसला आणि इथे एक बसला तर काय होईल? इथं फरक पडतो. कारण हे जे चेअर आहे ना असं वाटतं हे यांचं जी पोझिशन आहे थोडी मोठी पोझिशन वाटते. पण राऊंड टेबल मध्ये असं होत नाही. म्हणून ही राऊंड टेबल कॉन्फरन्सला हे तिथं घेण्यात आली होती. राऊंड टेबल त्याला गोलमेज परिषद म्हणतो आपण. 3 गोलमेज परिषद झाल्या होत्या. महात्मा गांधी पहिल्या गोलमेज परिषदला गेले नव्हते. ओके त्या दुसऱ्या गोलमेज परिषदला ते होते. सेकंड गोलमेज परिषदेला ते गेले होते. ओके 1932 मध्ये ते गेले होते. दुसरं उत्तर आहे त्याचं. ओके राईट उत्तर आहे आपलं गोलमेज परिषद. दुसऱ्या गोलमेज परिषद. मित्रांनो इथे एक अजून तुम्हाला पॉइंट क्लिअर करतो. जेव्हा 1927 मध्ये सायमन कमिशन जे सायमन कमिशन होतं सायमन कमिशन 1927 मध्ये आला होता. त्याला विरोध करण्याच्या याच्यात हे सगळ्या जे चळवळ वगैरे झाल्या होत्या जसं या चळवळमध्ये यांच्या आंदोलनामध्ये सायमन कमिशनला विरोध करण्याच्या याच्यामध्ये जे लाला लजपतराय होते पंजाबमध्ये त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांना मार लागला होता. त्याचे याच आंदोलनामध्ये ते मृत्युमुखी झाले होते. राईट तर या सायमन कमिशनच्या आंदोलनामध्ये भरपूर नंतर याच आंदोलनामुळे थोडंसं हे देश लेवलचं आंदोलन कायदे जे काय म्हणतो आपण त्याला विनयभंग आंदोलन खूप जास्त जोरात सुटलं होतं सुरू झालं होतं. हे महात्मा गांधीमुळे जास्त जोर या आंदोलनाला मिळालं होतं. ओके थोडं डिटेलमध्ये आपण नंतर बघू स्पेशल लेक्चरमध्ये काय डिटेल आहे त्याची. ओके तर याचं आता सध्याचं उत्तर काय मित्रांनो? महात्मा गांधी दुसऱ्या गोलमेज परिषदला गेले नव्हते. गेले नव्हते पहिल्याला गेले नव्हते. ओके चला धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा आणि मित्रांनो शेअर जितके जास्त होईल तितके करा कारण गरजू विद्यार्थ्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचलेच पाहिजे. थँक्यू मित्रांनो. हसत राहा खेळत राहा अभ्यास करत राहा. बाय बाय.